ते मला कुठेही माहित नाही, मी तुमच्या माध्यमातूनच ऐकतो आहे की अशी चर्चा त्या ठिकाणी सुरू आहे, पण अशी चर्चा पक्षामध्ये कुठेही सुरू नाही. वाटतं तुम्ही ग्रामविकास मंत्री आहात, नाशिकच्या दिंडोरीमध्ये एका शाळेमध्ये गौतमी पाटलाचा डान्सचा कार्यक्रम झाला, त्या संदर्भात केसरकरांनी सुद्धा गंभीर दखल घेतलेली आहे. मला वाटतं केसरकर साहेबांनी शिक्षण मंत्री ते आहेत, त्यांनी या विषयाची गंभीर दखल घेतलेली आहे. हा कार्यक्रम कसा झाला, कुणी ठेवला, कुणी परवानगी त्या कार्यक्रमाला दिली, तर म्हणजे हा एक चौकशीचा भाग आहे, पण त्या संदर्भामध्ये चौकशी सुरू झालेली आहे. भाऊ, रोहित पवार आणि कुणाल पाटील यांच्या सूतगिरणीवर, रोहित पवार यांच्या कंपनीवर जी कारवाई झाली ही राजकीयदृष्ट्या झालेली आहे असं म्हटलं जातं. मला वाटतं ज्यांनी चुकीचे कामं केलेले आहेत त्यांच्यावर कारवाई होणार आहे. आता जशी स्वच्छता आलेली आहे तशी काही राजकीय क्षेत्रातले, कॉर्पोरेट क्षेत्रातले जे लोक आहेत, बँकिंग क्षेत्रातले आहेत, त्यांच्यावर सर्वदूर कारवाई सुरू आहे. त्याच्यामुळे यांच्यावर का झाली, त्यांच्यावर का झाली असं वाटून घेण्याचं मला वाटतं कारण नाही. ज्यांनी चुकीचं काम केलेलं आहे त्यांच्यावर कारवाई आता नक्की होणारच आहे. हो, ते 3 वर्षासाठी वागणं जे येते लंडनमधून भारतात आपल्या महाराष्ट्रात येणार आहे त्याच्यावर पण टीका केली जाते. आदित्य ठाकरे बोलले की ते छत्रपतींचे नाही येतील. आता आदित्य ठाकरेंना माहीत असेल त्याच्या संदर्भामध्ये तर मला माहीत नाही त्यांना काय माहिती आहे काय नाही. त्यांनी असं असेल त्यांनी पुरावे द्यावे, त्यांनी माहिती द्यावी, पण उगाच काहीतरी आमच्या हा अस्थिरता विषय आहे आणि त्याबद्दल त्यांनी अशी टिप्पणी करू नये मला असं वाटतं. इतर ठिकाणी राजकारण त्यात तुम्हाला भरपूर विषय आहेत. मग कसा काढायचा.